हे गाईज कशात मजेत ना. तर पहा मित्रांनो, रेल्वे मेट्रो भरती 2019ची एक ॲड आली बघा. सध्या नोएडा उत्तर प्रदेशमध्ये बघा भाग आहे. तर ती आली मेट्रोची भरती चालू आहे बघा. मध्ये काही टेक्निकली इश्यू आला होता, त्याच्यामुळं सध्या फॉर्म भरण्याचे थोडे दिवस बंद होता. पण तो प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झालेला आहे बघा. ती रेल्वे मेट्रो भरती खूप महत्त्वाची, कारण पेमेंट खूप चांगलं आहे. त्याच्यामुळं या भरतीची ॲड काय केली आपल्या चॅनलवर आणलेली आहे बघा. याला जवळजवळ पात्रता आहे, डिग्रीची आहे, डिप्लोमाची आहे. जे इंजिनियर आहेत यांचीसुद्धा पात्रता आहे. यामध्ये 18 ते 50 इयरचे जवळजवळ कोणी वयातले भरू शकतात. आणि ही जी पद्धत असणार आहे, ही पद्धत आहे ऑनलाईन पद्धतीची आहे. पेपरसुद्धा ऑनलाईन आहे. आणि जी पेपर आहे हे UPला जाऊन देता येत नाही, तर आपल्या मुंबईमध्ये एक सेंटरसुद्धा आहे त्यांचं. आणि आपल्या फक्त महाराष्ट्रात मुंबई सेंटर त्यांनी दिलेलं आहे. आणि सॅलरी जवळजवळ 45,000पर्यंत तुम्हाला स्टार्टिंगला दिली जाते. आणि ही जी मेट्रो भरती यासाठी काय आहे, ऑल इंडियामधून फॉर्म कुणीही भरू शकतं. तर बघा, आपण या रेल्वे मेट्रो भरती 2019ची जी ॲड आहे त्याबद्दल थोडी माहिती पाहू. चला आपल्या स्क्रीनवर आता बघा. आपल्या जी ॲडव्हर्टाईजची स्क्रीन आहे बघा, त्यासमोर तुम्हाला दिसत असेल बघा. टायटल आहे ब्रॉडकास्टिंग इंजिनिअरिंग कन्सल्टिंग इंडिया लिमिटेड. म्हणजे नोएडा आहे बघा. त्याली जे हे आहे बघा मेट्रोलचे, ती अधिकृत वेबसाईट आहे बघा. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तर बघा. ऑनलाईन रजिस्ट्रेशन विल स्टार्ट, म्हणजे 22 जुलैला काय झालेली आहे, जाहिरातीला भरण्यासाठी सुरू झाली होती. पण काय टेक्निकली इश्यू झाला होता, त्याच्यामुळं म्हणजे फॉर्म भरताना काहीतरी प्रॉब्लेम आला होता. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, थोडं पोस्टपोन करून सध्या ती आज चालू केलेली आहे बघा. त्याच्यामुळे तुम्ही पेमेंट आणि जी जाहिरात आहे त्याबद्दल तुम्ही माहिती आपली भरू शकता बघा. जी लास्ट डेट आहे बघा रजिस्ट्रेशनसाठी, तर ती आहे 21 ऑगस्ट, म्हणजे अजून भरपूर दिवस आहे आपल्याला. त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम नाही बघा. जी जाहिरात आहे त्यामध्ये काय दिलं आहे बघा, तुम्हाला राईट हँड साईडला नेम ऑफ पोस्ट दिले आहे बघा. इथं खाली बघा, ते स्टेशन कंट्रोलर आहे, नंतर ट्रेन ऑपरेटर आहे, नंतर कस्टमर रिलेशन असिस्टंट आहे बघा. त्याच्यानंतर आहे ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल, ज्युनियर इंजिनियर आहे किंवा इलेक्ट्रिकल पाहिजे. नंतर ज्युनियर इंजिनियर मेकॅनिकल आहे, ज्युनियर इंजिनियर नंतर इलेक्ट्रॉनिक्स आहे, ज्युनियर इंजिनियर पाहिजे किंवा सिव्हिल इंजिनियर पाहिजे ऑप्शनमध्ये बघा. नंतर मेंटेनन्ससाठी पाहिजे आणि फिटरसाठी सुद्धा पाहिजे. नंतर मेंटेनर्स पाहिजे, इलेक्ट्रिशियन पाहिजे. असे भरपूर काय आहेत. अकाउंटसाठी सुद्धा जागा आहे. नंतर ऑफिस असिस्टंट म्हणून सुद्धा जागा आहेत. अशी जाहिरात आहे. तर बघा, याच्यामध्ये ग्रॅज्युएशनसाठी सुद्धा पात्रता आहे बघा. तुम्ही जर स्टेशन कंट्रोलर पाहिलं, जे मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे बघा. इथं त्याच्यात दिलं आहे ग्रॅज्युएशन इन सायन्स पाहिजे. त्याला ऑप्शन एक दिला आहे 3 इयर्स इंजिनिअरिंग पाहिजे, नंतर डिप्लोमा इलेक्ट्रिकल पाहिजे. असे भरपूर असे त्यांनी माहिती यांच्या क्वालिफिकेशनसाठी दिलेली आहे बघा. जे इच्छुक असतील, जे रेल्वे भरतीची परीक्षा किंवा तयारी करतात, तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आहे बघा. तर एज रिलॅक्सेशन आहे बघा. मिनिमम 18 इयर्स पाहिजे आणि 32 जास्तीत जास्त पाहिजे. त्याच्यामुळे जे कास्ट वगैरे असतात बघा, यांच्यासाठी काय थोडं एज रिलॅक्सेशन आहे 5 वर्षाचं, ते तुम्ही पाहू शकता. ॲडची जी लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे मी. आणि जे कसा फॉर्म भरायचा त्याचीसुद्धा माहिती मी, त्याची लिंक असणार आहे, ती सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याची लिंक देणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. जी सॅलरी बघा ती किती आहे, 35,000पर्यंत जवळजवळ फिक्स दिलेली आहे बघा त्यांनी. आणि जे ते ॲडिशनल फॅसिलिटीमध्ये दिले, मेडिकल इन्शुरन्स असणार आहे 2 लाखाचा, नंतर स्पोर्ट्स ओनली जे फॅमिलीसाठी बघा ते धरून त्यांनी हे केलेलं आहे. आणि जी टेस्ट असताना हे सायको टेस्ट वुड बी कंडक्टर ऑफ द कॅन्डिडेट हू क्वालिफाय इन रिटर्न एक्झामिनेशन. कॅन्डिडेट मस्ट क्वालिफाय द सायको टेस्ट इन मीट मेडिकल स्टँडर्ड ऑफ रिसर्च कॅटेगरी. म्हणजे जी एक्झाम आहे ती ऑनलाईन पद्धतीची असणार आहे. एक त्यांनी काय केलं आहे, परीक्षा ऑनलाईन घेणार आहे. आणि त्यासाठी सिलेबससुद्धा त्यांनी त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर दिला आहे. जे रेल्वे तयारी करतात त्यांना माहीत असतं सिलेबस, ते सिलेबस त्यांना त्या लिंकवर भेटणार आहे बघा. तर तुम्हाला जी माहिती, सॉरी एक मिनटं, पहा मित्रांनो, जी कॅन्डिडेट कसं अप्लाय करू शकतात बघा, याच्याबद्दल माहिती बघू आपण. रिलॅक्सेशन तुम्हाला सांगितलं 5 वर्षापर्यंत जास्तीत जास्त. आणि UPसाठी काय, जे UPचे कॅन्डिडेट आहे बघा त्यांच्यासाठी थोडंफार जागा त्यांनी काय केल्यात, राखीव ठेवल्या आहेत. पण ऑल ओव्हर सगळ्या जागा काय त्यांनी त्यांच्यासाठी ठेवलेली नाही. तर जे आपल्या इकडचे महाराष्ट्राचे लोकसुद्धा तिथं फॉर्म भरू शकतात. पहा मित्रांनो पुढं,
इकडे ना जे पेमेंट आहे बघा, पेमेंट तुम्हाला जे कसं किती फी बघा त्याची. तर ही फी आहे जवळजवळ 675 रुपये. जे हे आहेत बघा UR किंवा OBC कॅन्डिडेट त्यांच्यासाठी, आणि जी SC ST PWE त्यांच्यासाठी किती आहे 500 रुपये आहे. आणि कसं अप्लाय करायचं बघा इथं दिलेलं आहे त्यांनी. ही जाहिरात मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईन, तिथं तुम्ही ते जाहिरात पुन्हा एकदा पाहू शकता बघा. ही जाहिरात आहे ती www.becil.com या वेबसाईटवर दिली, किंवा NMRC-Noida.com या करिअर सेक्शनमध्ये जायचं आणि तिथं ही जाहिरात तुम्हाला पाहायला मिळेल. आणि जी बघा या फॉर्म भरण्याच्या आधी एक महत्त्वाची म्हणजे तुम्हाला जे तुमचे फोटो आणि साईन आहे बघा, हे काय करा स्कॅन करून त्याची जी साईज आहे ती 100 KB पेक्षा कमी घ्या, किंवा 100 KB पर्यंत घेऊ शकता. हे तयारी करून त्याच्यानंतरच फॉर्म भरा. जे त्याच्यामध्ये भरायची तुम्हाला ईमेल ID वगैरे ती माहिती तिथे व्यवस्थित भरा. हे तुम्हाला हे सगळं भेटणार कुठं, ती ही अधिकृत वेबसाईट आहे बघा NMRC-Noida.com या वेबसाईटवर करिअर सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही हे भरू शकता. पण फॉर्म भरायचा आहे ते कुठं भरणार तुम्ही www.becil.com या पोर्टलवर, मी त्याची लिंक देईन खाली, तुम्ही तिथून ते भरू शकता. तर बघा मित्रांनो, कोणी इच्छुक असेल रेल्वे भरतीसाठी तर त्यांनी हा फॉर्म भरू शकता. त्याची जी एक्झाम आहे ती ऑनलाईन होईल. आपल्या महाराष्ट्राच्या कॅन्डिडेटसाठी जवळजवळ आपल्या मुंबईला ही परीक्षा होईल. तर सॅलरी पण बघा 30,000च्याच पुढे आहे. बरेच पोस्टला काय ते 40-45 हजार पण देतात. त्याच्यामुळे तुम्ही हे चांगला चान्स सोडू नका. थँक्यू मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढाच. तर आपण काय करू, जे एक्झाम रिलेटेड किंवा जे अपडेट असतात बघा एक्झाम आलेले, ते त्याची काही अपडेट आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पण मित्रांनो अजून एक सांगायचं राहिलं, जी चॅनलची बघा मी तुम्हाला ती स्क्रीन दाखवतो जिथं फॉर्म भरायचे ते पहा मित्रांनो. तुम्हाला स्क्रीनवर हे दाखवत असेल वेबसाईटचं बघा, BECIL जी बघा ही जी BECIL.CBTExam.in हे बघा, नोएडा मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेड याची जागा आहे बघा. तर ती स्क्रीनवर तुम्हाला खाली जर तुम्ही स्क्रोल केलं तर ही जाहिरात व्ह्यू ॲडव्हर्टाइजमेंट आहे बघा, तिथं क्लिक केलं तुम्हाला ती जाहिरात भेटेल. आणि जे फॉर्म आहे बघा रजिस्ट्रेशन कसं करायचं त्यांनी खाली दिलं आहे, असं फिल करायचं. ॲप्लिकेशन नाव दिलं आहे, ॲप्लिकेशनचं फादर नाव, आईचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID, नंतर डोमासाईल लागणार आहे, कॅटेगरी कोणकोणती तुमची हे सुद्धा पाहतील बघा. सब कॅटेगरी कोणकोणती आहे ते पण लिहायची, डेट ऑफ बर्थ टाकायचं, त्याच्यानंतर जन्मतारीखसुद्धा टाकायची तुमची. आणि जे कॅप्चा आहे ते कॅप्चा टाकून फिल केल्यानंतर तुम्हाला एक नवीन लिंक येईल. त्या लिंकनुसार भरून तुम्ही पेमेंट करायचं, आणि तुम्हाला काय करतील ते एक हॉल तिकीट देतील. हॉल तिकीटवरून तुम्ही काय करायचं, पेपरला सेंटर जे निवडले मुंबई वगैरे तर ते करायचं. असे काही टाईममध्ये एक्झाम आहे. ती एक्झाम किती टप्प्यात रिटर्न एक्झाम आहे, एक टेस्ट होणार आहे बघा. तशी तुम्ही जे रेल्वेची तयारी करतात बघा त्यांच्यासाठी त्यांना माहीत असेल तर ते त्या पद्धतीने तुम्ही भरायचं. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आपले बघा जे चॅनल आहे आता टेलिग्रामवर सुद्धा अवेलेबल आहे, तसं इंस्टाग्रामवर आपण चांगले चांगले पोस्ट टाकत असतो, त्याच्यामुळे तुम्ही तिथं फॉलो करू शकता. थँक्यू मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.